मातंग वस्ती पातूर चौक खड्डा तालीम येथे ज्येष्ठ नागरिक व समाज बांधवांच्या उपस्थितीत नगरसेवक सुनील भाऊ कामाटे यांनी परंपरागत पद्धतीने पूजा करीत होळी उत्सव साजरा करण्यात आला। मराठी वर्षाच्या सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी अपप्रवृत्तीनं नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण जुने जे वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण होय। सदर होळीचे पूजन प्रसंगी या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, माता भगिनींची उपस्थिती होती।